मुख्यमंत्र्यांच्या 100 दिवसांच्या उपक्रमात अमळनेर उपविभागीय कार्यालयाने नाशिक विभागात प्रथम क्रमांक मिळवला। भौतिक सुविधांसह जनतेला तत्पर सेवा, प्रलंबित प्रकरणांचा निपटारा, कर्मचाऱ्यांची वागणूक असे काही निकष देण्यात आले होते। यात उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांनी पिण्याचे शुद्ध पाणी रेकॉर्ड रूम अद्ययावत करून त्याचे संगणकीकरण करणं, ज्येष्ठ नागरिकांची प्रकरणाचा तात्काळ निपटारा केल्याने आणि जनहिताचा निर्णय घेतल्याने अमळनेर उपविभाग नाशिक विभागात प्रथम आला। उपविभागीय कार्यालय नाशिक विभागात प्रथम आल्याने प्रांत अधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांच्यासह कर्मचाऱ्यांवर अभिनंदनाचा वर्षाव होतोय।